କଣ ବିନା ଅପରାଧ କରି ଜେଲ୍ ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି? ଆସନ୍ତୁ। ती बोलली बाळा तू कुठे चालला जा तू तर ऑलरेडी उशिरा आला यू डोंट इवन लव मी कसली रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाणा माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर आय लाईक युअर ब्युटी आय लाईक युअर फॅशन तुझ्यावर थांबून आहे माझी नजर एक नंबर तुझी कंबर